नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रम बस सेवेसाठी मोबाईल वापरण्यासाठी काही मर्यादा. प्रवासी मोठ्या आवाजात बोलत असेल किंवा मोबाईलवर ऑडिओ व्हिडिओ बघत असेल, आवाजाची पातळी उच्चतम असल्यास होऊ शकते कारवाई. परिवहन उपक्रमाच्या बस गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या बहुतांश प्रवाशांकडे मोबाईल असतात व त्यांचा वापर मुक्तपणे करण्यात येतो. अनेक प्रवासी मोठ्या आवाजात बोलत असतात, तसेच काही प्रवासी मोबाईलवर ऑडिओ व्हिडिओ ऐकत बघत असतात. आवाजाची पातळी उच्चतम असल्यामुळे बसगाड्यातील अन्य प्रवाशांना त्याचा त्रास होतो. नवी मुंबई महापालिका परिवहन उपक्रम ही सार्वजनिक सेवा असून बसगाडीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना कोणत्याही प्रकारचा त्रास अन्य प्रवाशांकडून होऊ नये याकरिता नवी मुंबई पोलीस कायद्याअंतर्गत कलम 38/1 आणि 2 व 112 सदर प्रवाशांविरुद्ध कारवाई होऊ शकते. ही बाब विचारात घेऊन नवी मुंबई महापालिका परिवहन उपक्रमाच्या बसगाड्यांमध्ये एअरफोन शिवाय मोबाईल ऑडिओ व्हिडिओ ऐकण्यास, बघण्यात तसेच मोठ्या आवाजात बोलण्यास मनाई करण्यात येत आहे. याबद्दलची अधिक माहिती नवी मुंबई महापालिका परिवहन उपक्रम व्यवस्थापक योगेश कडुसकर यांनी दिली आहे. काय नाही, तुम्ही हेडफोन शिवाय तुम्ही रील्स किंवा कुठला व्हिडिओ वगैरे बघू शकत नाही, मूवी बघू शकत नाही, एवढंच आपण म्हणतोय. मोठ्याने आवाज करू नये, कारण त्याच्यामध्ये फार प्रवाशांचे वादविवाद होत होते आणि मोठमोठ्या फोनवर ते बोलू शकत नाही कुणाशी. एखादा फार मोठमोठ्या आवाजाने बोलतो, लोकांचं हे असतं पूर्ण, पण त्याच्यामध्ये प्रवाशांचे हे होते. बीएसटीने पण काही दिवसापूर्वी या धर्तीवरती नोटिफिकेशन काढलं होतं, आपण त्या धर्तीवरती काढलेलं आहे. ते झालेलं आहे, आपण कारवाईचं आपण हे केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, आपण त्यांना असं नोटिफाय करतो. आवाज स्टुडिओसाठी प्रिया उज्वलचा रिपोर्ट, नवी मुंबई.